हाय केक बेकर्स अँड वेलकम बॅक टू माय चॅनल. आज आपण बघणार आहे वन ऑफ माय फेवरेट व्हीट बनाना चोकोचिप केक. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे केकच्या काही टिप्स ज्यामुळे तुमचा केक स्पॉन्जी होईल. व्हीट बनाना चोकोचिपसाठी 2 मीडियम साइज बनाना घेतले. हाफ कप पावडर शुगर, भरून नाही घ्यायची पावडर शुगर, प्लेन. हे सर्व आपल्याला मिक्सर मध्ये बारीक करून घ्यायचे. बनाना स्लाइस आणि हाफ कप शुगर. आता आपण ड्राय इंग्रेडिएंट्स बघू. 1 कप व्हीट फ्लोअर, हाफ टीएसपी बेकिंग सोडा आणि 1 टीएसपी बेकिंग पावडर, 1/8 टीस्पून सॉल्ट. आणि आपण हे सर्व चाळणीने चाळून घेणार आहे. फर्स्ट बाउल मध्ये आपण लिक्विड इंग्रेडिएंट्स ऍड करू. बनाना आणि पावडर शुगरचं जे मिक्सचर आपण बनवलं आहे ते आपण बाउल मध्ये टाकू. 1/3 कप व्हेजिटेबल ऑइल आपण यूज करतो आहे. ऑइल हे फ्लेवरलेस असलं पाहिजे. तुम्ही सनफ्लॉवर ऑइल यूज करू शकता. लिक्विड इंग्रेडिएंट्स आता आपल्याला मिक्स करायचे आहे. याआधी बनवलेल्या राजस्थानी खिचडी, हॉट चॉकलेट, चीज मार्गरिटा पिझ्झाच्या लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिल्या आहेत. मेक शुअर की तुम्हाला हे मिश्रण एकाच दिशेने फेटायचं आहे. ऑइल त्यामध्ये मिक्स व्हायला थोडा वेळ लागेल, 4 to 5 मिनिट्स मॅक्सिमम. ऑइल पूर्ण मिक्स झाला आहे. 1 टीएसपी व्हॅनिला एसेन्स ऍड करतोय. आता आपण 1 कप व्हीट फ्लॉवर घेतोय. बॅटर आपल्याला एकाच दिशेने फेटायचं आहे. बॅटर फोल्ड करत जायचं आहे. आज आपण हा केक ओव्हन मध्ये बनवणार आहे. तुम्ही तव्यावरही बनवू शकता. तुम्ही बघू शकताय बॅटर खूप पातळ नाहीये, घट्ट झालेलं आहे ते. मी स्लाइस टीनला डस्टिंग करून घेतला आहे. तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तुम्ही तो टीन यूज करू शकता. त्यामध्ये आता आपण चेरी आणि चोको चिप्स मी दोन्ही मिक्स करून टाकते आहे. तुम्हाला जे आवडत असेल तुम्ही ते टाकू शकता. ओव्हन प्रीहीट करून घ्या. आता आपण हे बॅटर टीन मध्ये टाकू. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन्स येत जातील मी न्यू व्हिडिओ जेव्हाही अपलोड करेन. बॅटर पसरवून घ्या आणि टीन टॅप करा. त्यावर डेकोरेशनसाठी आपण चोको चिप्स आणि चेरी टाकतोय. ओव्हन प्रीहीट झाला आहे. आता आपण हा टीन ओव्हन मध्ये ठेवूया. 5 मिनिटांसाठी आपण बेक करणार आहे. व्हीट बनाना चोकोचिप केक तयार झाला आहे. खूप छान स्मेल येतोय त्याचा. तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा. खूप हेल्दी केक आहे हा. 15 मिनिट हा केक थंड होऊन द्या. आता आपण त्याला साइडने कट करून घेतोय. तुम्हाला नेक्स्ट रेसिपी कोणती बघायला आवडेल हे मला कमेंट बॉक्स मध्ये सांगा. Don't forget to subscribe my channel for more easy recipes. वाव, खूप स्पंजी झालाय हा केक.